मनापासून स्वागत आहे। आपली आजची रेसिपी आहे लाटी वडी। या वडीला काही जण लाटी वडी म्हणतात तर काही जण या वडीला लाटी वडी म्हणतात। जशी सांगली भागामध्ये ही वडी फेमस आहे तशी आमच्या सातारा भागामध्ये सुद्धा ही वडी बनवली जाते। जशी एखाद्या मुलीला डोहाळे जेवण द्यायचं असेल तर वेगवेगळे वड्यांचे प्रकार देतो, तर त्याच्यामधला हा सुद्धा लाटी वडीचा एक प्रकार असतो आणि ही वडी थोडीशी वेगळी आणि छान लागते, टेस्टी आहे। बाकीच्या वड्यांपेक्षा तुम्हाला सुद्धा ही खूप आवडेल, तर नक्की बनवून बघा। मग कशी बनवतात ही लाटी वडी वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। लाटी वडी बनवण्यासाठी पहिले आपल्याला स्टफिंग कसं बनवायचं ते पाहूया। त्यासाठी साहित्य काय काय घ्यायचं ते बघूया। हे जे मी तुम्हाला आता साहित्य दाखवते ते फक्त भाजायचं साहित्य आहे, जे आपण भाजून घेणार आहे। 1 वाटी कारळे घेतलेत, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस घेतलेले आहे आणि 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे। ओवा सोडून आपण बाकीचं सर्व भाजून घेणार आहे। या लाटी वडीच्या स्टफिंगसाठी कारळे खूप महत्त्वाचे आहेत। कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळतील। कसे दिसतात कारळे ते तुम्हाला दाखवते। काही जण ह्याला काळे तीळ म्हणतात, पण काळे तीळ वेगळे आणि कारळे वेगळे आहेत, तुम्हाला बघून लक्षात आलं असेल। आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया। एकदम खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे चव छान होते। स्टफिंग चांगलं बनवणं खूप गरजेचं आहे, तेव्हा ही वडी चवीला मस्त लागते। पहिला आपण कारळे भाजून घेऊया। मीडियम गॅस ठेवायचा आणि भाजून घ्यायचं। कारळे आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत। खमंग असा मस्त असा स्मेल येतोय। आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पहिले आपण आता खसखस भाजून घेऊया। हे सगळे पदार्थ भाजताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला आता लो ठेवायची किंवा मीडियम ठेवू शकता। आता गरम कढई झालेली आहे त्यामुळे जास्त वेळ भाजायला लागत नाही, पटकन भाजून होतं। तुम्ही एकत्र ही सर्व भाजून घेऊ शकता, पण खसखस व्यवस्थित भाजली नसती म्हणून मी वेगळी भाजून घेते। कलरही खसखसचा चेंज झालेला आहे। आता आपण खसखस काढून घेऊया। आता तीळ आणि जिरे आपण एकत्रच भाजून घेऊया, कारण खसखस बारीक असल्यामुळे खाली तळाला राहते आणि करपून गेली असती, म्हणून वेगळी भाजून घ्यायची। हे सुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे। तीळ भाजल्यावर सुद्धा छान स्मेल येतो घरात आणि तीळ भाजतात त्यावेळी असे तडतड उडतात, म्हणून गॅस एकदम लो ठेवायचा आणि हे भाजून घ्यायचं। तीळ आणि जिरे आता छान भाजून झालेले आहेत। आता काढून घेऊया आणि हे पूर्णपणे हे सगळं जे भाजलेले साहित्य आहे ते थंड होऊ द्यायचे। थोडंसं असं पसरवून घ्यायचं म्हणजे पटकन थंड होईल, म्हणजे आपल्याला वाटायला सुद्धा बरं पडेल। भाजलेलं सर्व साहित्य आता थंड झालेलं आहे आणि मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे। त्यानंतर आपण ओवा जो घेतलेला होता तो आता ॲड करायचा आणि सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे, एक किसून घेतलेलं खोबरं आहे। आता पाणी न घालता आपल्याला ड्राय वाटून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच वाटायचं आहे। मी आता मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे। आता दुसरं साहित्य अजून आपल्याला ॲड करायचं आहे, तेव्हा आपलं स्टफिंग छान आणि मस्त आणि टेस्टी होईल। लसूण पाकळ्या 20 ते 25 घेतलेल्या आहेत। त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचापेक्षा सुद्धा कमी आहे आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट म्हणजे ही मिरची पावडर घेतलेली आहे। थोडी तिखट वडी ही खूप छान लागते आणि 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या स्टफिंगला थोडासा चिकटपणा येईल। तेलाचं प्रमाण असं काही नाही, तुम्ही टाकून बघा। जर तुम्हाला असं वाटलं की चिकटणं तर अजून एखादा चमचा तुम्ही टाकू शकता। आता मिक्सरला मी 2 वेळा वाटून घेतलं, कारण एका भांड्यामध्ये एका वेळी झालं नाही म्हणून मी 2 वेळा वाटून घेतलेलं आहे। आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। मिक्सरच्या भांड्यातून आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेतलं ना, हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळं एकजीवाने व्यवस्थित होईल। मगाशी ज्यावेळी मसाले टाकले त्यावेळी मी गरम मसाला टाकायला विसरली होती। आता आपण गरम मसाला ॲड करूया। गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे। आता सर्व एक तर चमच्याने मिक्स करा किंवा हाताने व्यवस्थित मिक्स होईल, हाताने छान होतं पटकन मिक्स।
आपलं तयार झालेलं आहे लाटी वडीसाठी लागणारं स्टफिंग। आता आपण कोटिंग कसं बनवायचं ते पाहूया। किती सुंदर आणि छान मस्त असं स्मेल येतोय। कोटिंगसाठी या वाटीच्या मापाने 2 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। पीठ नेहमी चाळून घ्यायची आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ही दोन्ही पीठं खूप महत्त्वाची आहेत ह्या लाटी वडीसाठी। एक तर दोन्ही तुम्ही अर्धा घेऊ शकता आणि थोड्याशा कुरकुरीत वड्या होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। चिमूटभर फक्त हळद टाकायची आहे। असे बेसन थोडंसं पिवळसर दिसतं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी वरच्या कोटिंगला सुद्धा चव यायला पाहिजे म्हणून अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। बाकीच्या सर्व वड्यांपेक्षा ही वडी थोडीशी वेगळी आहे, तर तुम्ही सुद्धा ह्याचा उपभोग घेऊ शकता। नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। ही कशी बनवतात ही वडी, चवीला तर खूप छान आहे, तर नक्की ट्राय करा। पीठ आता मळून झालेले आहे बघा। एवढं घट्ट पीठ मळलेलं आहे, तर थोडंसं चिकटपणा होऊ नये किंवा हाताला चिपकू नये म्हणून 1 चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा तेल लावून मळून घ्यायचं आणि एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया। आणि जास्त वेळ आता भिजत घालायची वगैरे काही गरज नाही, डायरेक्ट तुम्ही लाटल्या तरी चालते। या पिठाचे आपण आता गोळे तयार करून घेऊया आणि पोळ्या लाटून घ्यायचे आहेत। आपली आजची वडी आपण लाटून बनवणार आहे म्हणून या वडीला आपण लाटी वडी म्हणतो। आता ज्या आकाराच्या पोळ्या तुम्हाला लाटायच्या आहेत तशी गोळे करून घ्यायचे आणि चणा डाळीचं पीठ ह्या पिठामध्ये आहे त्यामुळे हे पीठ जे आहे थोडं चिकट राहतं म्हणून आपण याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून लाटणार आहे। तांदळाचं लावा किंवा गव्हाचं पीठ लावू शकता आणि लाटून घ्यायचं। पीठ चांगलं मळलं की मग लाटताना पण त्रास होत नाही किंवा व्यवस्थित असा साईडने चिरा जात नाहीत। आणि पातळ लाटायचे आहे, एकदम पण अशा जाडसर ठेवायच्या नाहीत, कारण त्याचं जे वरचं कोटिंग आहे ती पण थोडंसं पातळ राहिलं तर खायला पण छान लागतात वड्या। मध्ये मध्ये पण असं वाटतं की चिपकते, तर थोडंसं तुम्ही पीठ लावा, मध्ये मध्ये थोडंसं लावायचं पण। पोळी आता लाटून झालेली आहे। किती पातळ पोळी लाटली बघा। अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची। आता याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून जे आपण स्टफिंग भरणार आहे थोडंसं त्याच पोळीला चिपकलं जाईल म्हणून आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हाताने पसरवून घ्यायचं। जास्त पण नाही लावायचं। आता जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे त्याच्यावरती टाकूया आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं। स्टफिंग जरा जास्तच भरायचं म्हणजे जर खाताना पण छान लागतात वड्या। सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं। पोळीवरती हे स्टफिंग व्यवस्थित पसरवून झालं की मग हाताने पूर्ण आता प्रेस करायचं, जेणेकरून हे वरचं जे स्टफिंग आहे ती पोळीला व्यवस्थित असं चिपकलं जाईल, म्हणजे असं बाहेर येणार नाही। आता आपल्याला पोळी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे आहे। हळूवारपणे रोल करत जायचं। पहिला फोल्ड केला की परत त्याच्यावरती प्रेस करायचं आणि मग हळूहळू एक एक फोल्ड करत पुढे जायचं। अशा पद्धतीने प्रेस करायचं।
रोल आता आपला पूर्ण फोल्ड करून झालेला आहे। आता आपल्याला ह्या रोलला 2 ते 3 वेळा असं फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला माशासारखा आकार दिसला पाहिजे, म्हणजे कुठेही आपला रोल सुटणार नाही। आता मध्ये अशी शीरसारखं असं मध्ये दोन्ही बोटाने असं दाबून घ्यायचं, म्हणजे असं वरती आकार पण दिसायला छान वाटतो आणि दोन्हीच्या साईडच्या कडासुद्धा आपल्याला दाबून घ्यायचे आहेत। अशी दोन्ही बोटाने प्रेस केले की मध्ये आकार छान येतो। याच्यासाठी पीठ घट्ट मळणं खूप गरजेचं आहे। पीठ पातळ मळलं तर तुमची ही वडी व्यवस्थित होणार नाही, म्हणून थोडंसं घट्ट मळणं खूप गरजेचं आहे। आता एक बाजू झाली, असं आपल्याला 3 बाजूला बनवून घ्यायचं आहे। असं आपण तिन्ही बाजूला केल्यामुळे रोल सुटायचा चान्सच नाही आणि व्यवस्थित आपल्या वड्या तयार होतील। आता 2 बाजूंनी आपण करून घेतलं। आता या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीची डिझाइन बनवून घ्यायची आहे। आता आकारही छान झालेला आहे, डिझाइन सुद्धा किती व्यवस्थित आलेली आहे। मी तुम्हाला उचलून दाखवते कसा आपला रोल तयार झालेला आहे। किती सुंदर रोल वाटतोय बघा, असं वाटतं की हे मासा आहे। आता आपल्याला हा रोल कापून घ्यायचा आहे, थोडीशी वेगळी प्रोसिजर आहे, तर बनवून बघा। आता आपल्याला कापून घ्यायचं आहे, मग सुरीने कापून घेणार आहे। तर सुरीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि मग रोल आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। थोड्या तिरक्या कापायच्या, म्हणजे दिसायलाही सुंदर वाटतात आणि उचलायचे नाही, पूर्ण रोल कापून होय पण वडीला हात नाही लावायचा। आणि 1-2 कापले तुम्हाला असं जाणवलं की चिपकतंय, तर पुन्हा एकदा सुरीला तेल लावा आणि कापून घ्या। आता सर्व कापून झाल्यानंतर आपण एक एक वडी उचलायची, जेणेकरून त्याच्यातला मसाला जे काय आपण स्टफिंग भरलेला आहे बाहेर येऊ नये, म्हणून दोन्ही साईडने आपल्याला थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो आतमध्ये व्यवस्थित बसला पाहिजे। मग हळूवारपणे थोडंसं असं दाबून घ्यायचं किंवा प्रेस करायचं। सर्व वड्या व्यवस्थित अशा प्रेस करून झालेल्या आहेत। आपल्याला या वड्या आता उकडून घ्यायच्या आहेत। त्यासाठी एक चाळण घ्यायची आणि चाळणीला थोडं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ह्या वड्या याला चिपकू नये। आता एक एक वडी उचलून आपण या चाळणीमध्ये ठेवून देऊया। जशी आपण कोथिंबीर वडी किंवा आळू वडी उकडून घेतो तशा पद्धतीने ह्या सुद्धा वड्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने ठेवायच्या आणि उरलेल्या वड्या सुद्धा आपण अशाच बनवून एका आपल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आणि मग आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत। आता बाकीचे सुद्धा उरलेले मी अशा पद्धतीने बनवून घेऊन मी चाळणी ठेवलेला आहे। उकडण्यासाठी एका टोपामध्ये 1 ते 2 इंच पाणी घेतलं, पाण्याला उकळी आलेली आहे, एक लिंबूची फोड टाकलेली आहे, त्याच्यावर ही चाळण ठेवायची आणि ताट झाकायचं आणि 10 ते 15 मिनिटं छान ह्या स्टीम होऊन द्यायच्या। 10 ते 15 मिनिटं ह्या वडी आपण छान अशी स्टीम करून घेतलेली आहे। आता झाकण काढून पाहायचं आहे ही वडी शिजली की नाही, हात लावून पाहायचं, हाताला जर पीठ नाही लागलं तर समजायचं वडी शिजलेली आहे। आणि दुसरा एक ऑप्शन आहे, एक तर सुरीने किंवा चमच्याने तुम्ही शिजले का ती पाहू शकता। सुरी टाकून बघायचं, सुरीला जर पीठ नाही लागलं तर शिजलेले आहेत। आता ह्या वड्या पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायच्या आहेत। या वड्या आता पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, एक मी उचलून दाखवते कशा कडक आणि छान झालेल्या आहेत। आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। एक तर तुम्ही खूप तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता किंवा फक्त तेल टाकून परतवून सुद्धा घेऊ शकता। मी थोडंसं जास्तच तेल घेणार आहे, म्हणजे तळणार पण नाही पूर्ण, पण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे। आणि ह्या वड्या कसं होतं 8 दिवस टिकतात छान, तुम्ही अगदी प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, म्हणजे टिकणारी गोष्ट आहे तर तुम्ही खाऊ शकता आणि शेवटी घरची चव आहे, छानच लागते। आता या कढईमध्ये जेवढे बसतील ना तेवढ्या वड्या टाकायच्या आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या। मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या बनवलेल्या आहेत, जसं की लाल माठाची वडी, आळू वडी किंवा ज्वारीच्या पिठाच्या वड्या सुद्धा बनवलेल्या आहेत, कोबीच्या वड्या इतक्या सुंदर आणि छान झालेल्या आहेत। इवन पुडाची वडी सुद्धा तुम्ही पाहू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की ते सुद्धा व्हिडिओ बघा आणि तुम्ही तशा पद्धतीचे सुद्धा वड्या बनवून बघा आणि ही सुद्धा वडी बनवून बघा। आता व्यवस्थितपणे परतून घ्यायचं, सारखं पण हे करायचं नाही जेणेकरून मसाला निघणार नाही। आपण व्यवस्थित प्रेस केलेला आहे त्यामुळे व्यवस्थित झाल्यात, फक्त कलर छान आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे। मीडियम गॅस ठेवायचा आणि ह्या फ्राय करून घ्यायच्या।
वडीचा कलरही आता छान आलेला आहे। आपण आता ह्या वड्या काढून घेऊया आणि उरलेल्या अशाच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायच्यात। या वड्यांना जास्त तेल राहणार नाही, एक तर चाळणीमध्ये काढा किंवा टिश्यू पेपरवरती काढून घेऊ शकता। व्यवस्थित तेल गाळायचं, झाऱ्याने जेव्हा आपण काढतो तेव्हा तेल गाळून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलकट पण वड्या होत नाहीत आणि खायला पण छान लागतात। आणि याचा मसाला तुम्ही बनवून जरी ठेवलात, म्हणजे जे स्टफिंग बनवलेलं आहे, तर तुम्ही कधीही बाकीच्या वेळी सुद्धा वडे करू शकता किंवा बनवून रोल सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता। तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही बनवू शकता। आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत। आता आपण ज्या पहिल्या तळून घेतल्या त्या सुद्धा आपण एकत्र करून व्यवस्थित परतून घेणार आहे। एवढ्या तेलामध्ये माझ्या वड्या छान अशा परतून झाल्या, म्हणजे फ्राय झाल्या, अजिबात तेलकट वाटत नाहीत बघा। खमंग ही आपली वडी आता बनवून झालेली आहे, बघा किती सुंदर वाटते। तर नक्की तुम्ही अशा पद्धतीची वडी बनवून बघा आणि वेळात वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद। अशीच मला साथ देत चला आणि माझा चॅनल पाहत राहा। मग कशी वाटली तुम्हाला ही आजची म्हणजे लाटी वडीची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्र-मैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा। चॅनलला नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब करा, त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोख्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।